नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चवळी बटाटा शेवग्याच्या शेंगाची भाजी। सर्वप्रथम आपण कढई कुकर ठेवला गरम व्हायला, त्यामध्ये मोठे 2 ते 3 चमचे तेल, तेल व्यवस्थित गरम होऊ द्या। तेल अजून गरम झालेलं नाही आहे, आपली कढई कुकर छान गरम झालेलं आहे। आता आपण तेल टाकले 2 ते 3 चमचे, त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत आलं आणि लसूण बारीक किसलेला, छान तो खरपूस होऊन जाईल। मस्तपैकी त्याला आपण ढवळून घेऊया, त्याचा खमंग असा सुगंध दरवळेल। मस्त सुवास येतोय। त्यामध्ये मोठे 2 बारीक चिरलेला कांदा, व्यवस्थित कांदा त्याच्यामध्ये लालू द्या। त्याला मस्तपैकी तेलामध्ये खरपूस सोनेरी रंग येऊ द्या। कढीपत्त्याची पाने, कढीपत्ता आपण नंतर टाकतोय, कारण जर जो आधीच आपण तेलात टाकला तर तो चळतो, आणि असं नंतर जर टाकला तर त्याच्या हिरवा रंग होतात। थोडा गॅस फास्ट केलेला आहे, त्याला मस्त खरपूस रंग येऊ द्या। बघा आपल्या आता कांद्याला सोनेरी रंग येत चाललाय, थोडासा तो गोल्डन दिसतोय ना, गुलाबी रंग आलाय त्याला। आता आपण काय काय करूया, ओलं किसलेलं खोबरं टाकूया आणि त्याच्यामध्ये टाकलं ना कांद्यामध्ये, तर खाणाऱ्यांना पटकन असं कळत नाही की खोबरं आपण टाकलंय भाजीत की नाही, कारण त्याचं असं तो वरती जे येतं खोबऱ्याचं अशा कीस जो येतो वरती तो त्या भाजीमध्ये दिसत होतो। मस्तपैकी याच्यामध्ये मिसळून त्याला एक चिव होतो आणि हा व्यवस्थित छान असा त्याचा मसाला रेडी होतो। जरी आपल्याकडे समजा एखाद्या दिवशी वाटण नसेल, कांदा खोबऱ्याचं काळं वाटण बनवलेलं नसेल, तर आपण हे अगदी शॉर्टकट पद्धतीने अशा पद्धतीने अगदी झटपट ही भाजी बनवू शकतो। जर आपल्याकडे ते वाटण रेडी नसेल, ते बनवायला वेळही नसेल, तर आपण अशा पद्धतीने हे सोप्या पद्धतीने करू शकतो। तुम्ही एकदा नक्की करून बघा, असं खूप सोपं आणि इझी पडतं। ह्याला थोडासा असा अजून ब्राऊनिश रंग येईल, हयभूजा तोपर्यंत व्यवस्थित असं तो करपू देऊ नका, असं ढवळत ना 1-1, 2-2 सेकंदाच्या अंतराने। आता बघा याला पण आपला असा गुलाबी रंग आलाय छान। तर आता आपण त्याच्यामध्ये बारीक तुटलेला एक मोठा टोमॅटो टाकतो, व्यवस्थित किसून घेऊया आणि पूर्ण टोमॅटो अगदी असा स्मॅश होईपर्यंत त्याला चांगलं ढवळून त्याची मस्त अशी पेस्ट तयार होईल। बघा आपलं असं एक जीव होतं आहे, टोमॅटो अगदी स्मॅश होतो आहे।
चांगलं स्मॅश झालं टोमॅटो. लवकर शिजण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये मीठही टाकू शकता, जेणेकरून तो अगदी फास्ट शिजेल. आपलं हे मिश्रण आता रेडी झालं आहे, ते यामध्ये आपण टाकूया. छान स्मॅश झालंय, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता एक चमचा हळद. आपल्याला जसं तिखट आवडत असेल त्यानुसार तिखट. आता मी याच्यामध्ये टाकते 3 चमचे तिखट. तुम्हाला जसं वाटत असेल, जेवढं तिखट लागत असेल तेवढं तुम्ही तिखट वापरा. तर ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. बघा याचा कलर चेंज होतो, छान असा रंग येईल त्याला, ब्राउनिश रेड. त्याच्यामध्ये आपण जी रात्रभर आपण भिजत ठेवली होती चवळी बारीक, ती टाकून ठेवूया. चवळीला मस्तपैकी व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये फेटून घ्या, मिक्स करून घ्या. चवळीच्या नंतर हे मी बारीक चिरलेला एक मोठा बटाटा आहे तो मी टाकते. त्यालाही असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी, जेणेकरून आपली ही भाजी त्याच्यामध्ये कुकरमध्ये काही जास्त पाणी लागणार नाही. थोडंसं हे बुडतील एवढे थोडं पाणी, आणि मग ह्याला आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. आता आपण ह्याला कुकरचं झाकण लावून घेणार आहोत व्यवस्थित. लावून घेतलं, आता ह्याला आपण 2 शिट्या करायच्या, आणि मग याच्यानंतर आपण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या, कारण शेवग्याच्या शेंगा शिजायला अजिबात वेळ लागत नाही, त्या वाफेवरती लगेचच शिजतात. आधी आपण चवळी आणि बटाटा यात शिजवून घेऊया, मग त्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा टाकूया 2 शिट्या झाल्याच्यानंतर. आता आपण कुकर खोलून बघूया काय स्टेटस आहे. बघा मस्त वास येतोय, बघा कलर पण किती छान आला आहे. तशी काही वाटण्याचीच भाजी आहे, आपण इथं ढवून बघूया. बरोबर हाफ कूक झालेले आहे चवळी आणि बटाटा. बघा आता यामध्ये आपण टाकणार आहोत स्वच्छ सोलून बारीक कापलेल्या व्यवस्थित या आकाराच्या शेवग्याच्या शेंगा. मी शेवग्याच्या शेंगा टाकते, तुम्ही पण ही भाजी तिकडे ट्राय करून बघा अशी वाटते. टाकून व्यवस्थित मिक्स करूया. छान मिक्स झाली, याच्यामध्ये हा मसाला ह्याला पण लागेल. याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मीठ. याच्यामध्ये आपण टाकणार चवीनुसार मीठ. याच्यामध्ये थोडासा अगदी थोडासा आपण टाकणार आहोत गरम मसाला, म्हणजे जरा वेगळी चव येईल त्याला. जर किचन किंग मसाला असेल तुमच्याकडे आणि तुम्ही टाकला तर त्याने भाजी खूप छान आणि टेस्टी होते. मी याच्यामध्ये टाकला आहे थोडासा गरम मसाला आणि 1/2 चमचा गोडा मसाला. मीठ ढवळून घेऊया, छान ढवळलं मसाला पूर्ण व्यवस्थित सगळे लागू दे. ढाकण लावून घेऊया आणि 1 शिट्टी घेऊया, आता फक्त 1 शिट्टी. ओके,
एक शिट्टी घेऊया, मग त्या व्यवस्थित शिजलेत की नाही आपण चेक करूया. भेटूया एका शिट्टीनंतर. आपली एक शिट्टी झालेली आहे बघा. आता आपण कुकर खोलून बघूया काय झालेला आहे. पाणी भरले. मस्त. खूप छान आहे बघा. तुम्ही बघाल आता शेंगा किती मस्त शिजलेल्या आहेत. आणि याच्यासोबत ही आता चवळी आणि ही बटाटा, हे पण अगदी मस्त व्यवस्थित छान शिजलेलं आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरवूया. आपली भाजी रेडी. स्मेल तर बघा तुम्ही किती मस्त येतो आहे. वाव. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर मस्तपैकी भुरभुरूया. तर एकदम बघा दिसायलाही छान दिसते, एकदम टेम्पटिंग दिसते. दिसते किती छान. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवते आंबट वरणासोबत. त्याबरोबर खाण्याची ही भाजी काय वेगळीच मजा आहे. आंबट वरण आणि चवळी शेंगा बटाट्यांची भाजी. मंडळी ही बघा भाजी, चवळी बटाटा शेवग्याची शेंगाची भाजी मी आंबट वरणासोबत सर्व केलेली आहे. भात आणि चपात हे अगदी फटाफट आणि झटपट होणारे दोन्ही पदार्थ आहेत. या दोघांचं कॉम्बिनेशन इतकं सुरेख लागतं की तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला आंबट वरणाची रेसिपी हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अगदी सोपी आणि झटपट होणारी पदार्थ आहे ते दोन्ही. तुम्हाला फटाफट कुठे जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, तर हे इतके फटाफट होतात की अगदी अर्धा तासात तुमचं काम होऊन जाईल. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. थँक्यू.